भारतीय जनता पार्टीच्या काही आमदारांना 20 कोटी आहे, शिंदे साहेबांवर असलेल्या काही आमदारांना 40 कोटी आहे, आता नव्यानं राष्ट्रवादीचे आले लोकांना 50 कोटी आहे। चुकीचं आहे म्हणून तुम्ही गाय वारली म्हणून आम्ही वासरू मारावा असं माझं मत नाही आहे, त्या मताचा मी नाही आहे। सरकार भूमिका मांडत असताना सांगेल की आम्ही दिलं हे दिलं दुसरं सगळं कार्य, सिंचनाला एवढे दिले, जलसंधारणाला एवढे दिले, याला तेवढे दिले, परंतु आमदारांच्या शिफारसी सुद्धा महत्त्वाच्या असतात। म्हणून अशा पद्धतीनं आमदारांना असमान निधीचं वाटप झालेलं आहे, परिषदेच्या पण सभासदांना आणि सभेच्या सुद्धा सभासदांना। वाटतं या बाबतीत सरकारने सगळ्या आमदारांना समान पद्धतीने, मी म्हणत नाही समान म्हणजे लगे याला 46 ठीक आहे, एखाद्याला 40 होऊ शकतात, एखाद्याला 50 होऊ शकतात, एवढं आम्हाला कळतं, 30 होऊ शकतात, काय प्रॉब्लेम नाही, परंतु एकदम द्यायचेच नाही ही भूमिका मागच्या काळात घेतलेली आहे। आणि म्हणून याच्याविषयी या सभागृहानं मी आपल्याला विनंती करेल, आपल्या माध्यमातून आपण सरकारला या पद्धतीनं आपण येणाऱ्या काळात अशा पद्धतीनं असमान निधीचं वाटप झालं आहे, या सगळ्या आमदारांना परिषदेच्या असेल की सभेंना निधी दोन्याच्या विषयी आपण काही धोरण आखणार आहात का? भारतीय जनता पार्टीच्या काही आमदारांना 20 कोटी आहे, शिंदे साहेबांवर असलेल्या काही आमदारांना 40 कोटी आहे, आता नव्यानं राष्ट्रवादीचे आले लोकांना 50 कोटी आहे। आणि म्हणून अशा पद्धतीनं मला असं वाटतं अशा पद्धतीनं निधीचं समान वाटप असेल। मुळातच निधीच्या वाटपाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे आपल्याकडे प्रस्ताव येत असतात, त्या प्रस्तावांवर विभाग एक आपली EPC तयार करतं, ती EPC प्रत्येक विभागाकडनं आलेले जे काही प्रस्ताव आहेत हे प्रस्ताव त्यातले किती समाविष्ट होऊ शकतात, त्या विभागाकडे किती पैसे आहेत, त्यांनी किती खर्च केला आहे, याच्या आधारावर त्याला मान्यता देत असते। आणि फायनली मग एक EPC ही त्या ठिकाणी वित्तमंत्र्यांकडे होते आणि त्यातनं मग बजेट असेल किंवा मागण्या असतील या अंतिम होत असतात। आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये अनेक वेळा आलेले सगळे प्रपोजल जे आहेत हे काही मंजूर होतातच असं नाही आहे, त्यातले बरेचसे होत देखील नाही। आता मुळातच जो मुद्दा या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे, माननीय विरोधी पक्षनेते असतील किंवा भाई असतील किंवा भाऊ असतील यांनी जो विषय मांडलेला आहे, मला दुर्दैवाने थोडं इतिहासात जावं लागेल आणि ते याकरता जावं लागेल की नाही असे भाई की 5 वर्ष मी राज्याचा मुख्यमंत्री होतो, या 5 वर्षामध्ये एकदाही अशी चर्चा या सभागृहात झालेली दाखवा कधीच झाली नाही, कारण या राज्याची तशी परंपराही नव्हती। त्याच्यापूर्वी एकदा झाली होती जेव्हा आम्ही कोर्टात वगैरे गेलो होतो जयंतराव पाटील असताना, हा आम्ही गेलो होतो, पण साधारणपणे मात्र या राज्यामध्ये 2.5 वर्ष जेव्हा माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वातलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, साहेब एक नवा पैसा अर्थमंत्री ने आपल्या माहितीकरता सांगतो, राज्याचा जो प्रमुख असतो तो हे ठरवतो, राज्याच्या प्रमुखाच्या सहीशिवाय एक नवा पैसा देखील कोणाला खर्च करता येत नाही। एक आणि 2.5 वर्षामध्ये एक फुटकी कवळी नाही, बाकीच्यांना मिळाले ना, कोविड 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 हे फक्त विरोधी पक्षाकरता होतो, आम्ही दाखवलं ना। मग मला सांगा आपण जे स्थगिती आली म्हणतात ते पैसे कुठले आहेत, ते कुठले पैसे आहेत, दिलेलेच पैसे आहेत ना साहेब। एक फुटकी कवळी 2.5 वर्षामध्ये विरोधी पक्षाच्या एकाही आमदाराला दिली नाही, एक नवीन पायंडा सुरू झाला। त्याच्यानंतर नाही चुकीचं आहे म्हणून तुम्ही गाय वारली म्हणून आम्ही वासरू मारावा असं माझं मत नाही आहे, त्या मताचा मी नाही आहे, पण या इतिहासात जावंच लागेल। म्हणजे आज आम्हाला शब्द थोडा मला दुसरा आठवत नाही म्हणून म्हणतो, पण विरोधी पक्षनेत्यांनी आज आम्हाला जे शहाणपण शिकवलं आहे हे शहाणपण जर तेव्हाच्या सरकारला शिकवलं असतं तर कदाचित अशा प्रकारची परिस्थिती आलीच नसते। पण ठीक आहे, एक गोष्ट मला निश्चितपणे या ठिकाणी सांगितली पाहिजे, आता आपण स्थगितीचं म्हणालात, आम्ही मेरिट परत्वे स्थगिती उचलली आहे, मी तुम्हाला काँग्रेसच्या किमान 15 लोकांचे नावं देतो भाई की ज्यांची स्थगिती उचलली गेली, इन्क्लुडिंग तुमचे काही माजी मुख्यमंत्री देखील त्याच्यात आहेत की ज्यांची स्थगिती उचलली गेली आहे। असं नाही आहे
कितीची 150 कोटीची उचलली गेली अशी नाहीये त्यांच्या कामाची, कारण मेरिटच्या आधारावर त्या ठिकाणी असं होतं की ज्यावेळेस नवीन सरकार आल्यानंतर ही स्थगिती दिली आणि स्थगिती दिल्यानंतर प्रश्न हाच होता की एकीकडे विरोधी पक्षाच्या आमदारांना काहीच मिळालेलं नाही आणि सत्तारूढ पक्षाला इतक्या मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला आहे, हा आक्रोश होता, म्हणून ती स्थगिती देण्यात आली होती. नंतर मेरिटच्या आधारावर ती स्थगिती उचलली किंवा आजही आमच्यासोबत राष्ट्रवादी आली आहे पण जे लोक नाही आले त्यांनाही मिळाला निधी, असं नाही आहे की नाही मिळालेला, त्यांनाही निधी मिळालेला आहे. मी काँग्रेसची नावं आपल्याला दाखवतो याच बजेटमध्ये, काँग्रेसची नावं दाखवतो की कुठल्या ना कुठल्या हेडमध्ये त्यांना पैसा मिळालेला आहे. त्यामुळे असा काही सरसकट दिला नाही असं नाही आहे. हा हे जरूर असू शकतं आणि हे मी मान्य करतो की समजा आम्हाला 25 कोटी मिळाला असेल तर तुम्हाला एखाद्या ठिकाणी 5 कोटी मिळाला असेल, 10 कोटी मिळाला असेल. पण नाही, आता प्रश्न असा आहे की प्रश्न आता हा विधान परिषदेत आलाय. मी विधानसभेचं पहिल्यांदा सांगितलं, मी विधानसभेचं सांगितलं. विधानसभेमधली ही परिस्थिती आहे, विधान परिषदेतली परिस्थिती तुम्ही नजरेस आणून दिलेली आहे. जरूर याही परिस्थितीच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांच्याशी चर्चा केली जाईल आणि भलेही त्या ठिकाणी यांना इतके किंवा यांना इतके असं नाही, पण जसं भाऊ तुम्ही म्हणालात की कुठल्याच मतदारसंघावर अन्याय होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी केला. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.